शिल्मिಗೆ प्रीती बंधू बांधवांक नानी माईल नमस्कार. तशीची आयतारचे चिवडी पूजेला तुमक पुरजना दिव्या म्हणून आजी आईला हंगा आजी धाराकार पाऊस वै कसे किल्ली काय एक हरिकेन येतस त्या फ्लोरिडा दाखवून वैर येतस न्यू जर्सी ताकडे तशी पाऊस रकैला मळारी मक्का कोड्यालची उडकासायला त्या श्रावण मासांतू कोड्याला अंतू पावसाडी कस पाऊस त्या चिवडी पूजितना येऊचे आम्ही पुरा वाडीक जाऊच पुढे आम्हाल मागशीची साने चढवान जागंट शंक पुरा घेऊन उचे दडा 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 टमाटे मारनु तशी आज हंग जोर पाऊस येतात मग कोड्याल चुडकासायला हावे म्हातार वल घालणेक तुळशी पूज भायर करून येऊया म्हणलेकला कुडले पाऊस म्हणून भितर येऊन मागेरी दावाक श्रंगारू वै मस्त ढेली पुरजतस तुमक लास्ट व्हिडिओ तू ढेली याद दाखयता म्हणाला त्या झाडाच्या नीकंत दाखयता आता कट केलेला इता मला पाऊस येताना पूरा नालार पडता घेल्लो तशी पुरा ಒಟ್ಟುಕೊಂಡು दावाक अर्पण केला आजी व्हिडिओ तुमका आमगे घरलाक झाला आयतारचे छोडी पूजेचे एक झलक पेटैतस येता नमस्कार.